नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा तयारी यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत बुद्धिमत्ताचे महत्त्वाचे प्रश्न आणि बुद्धिमत्तामध्ये मित्रांनो संख्या मालिका या टॉपिकवर आपण बुद्धिमत्ताचे प्रश्न आज बघणार आहोत। हा भाग आपला मित्रांनो 14वा आहे। याआधी मित्रांनो आपले रिजनिंगचे 13 भाग झालेले आहे। हा रिजनिंगचा 14वा भाग आहे मित्रांनो आणि ह्या भागामध्ये आपण संख्या मालिकेवर प्रश्न बघणार आहोत। परीक्षा कोणतीही घ्या मित्रांनो, एमपीएससी घ्या किंवा सरळस घ्या की रेल्वेची परीक्षा घ्या किंवा एसएससी घ्या, कोणत्याही परीक्षेमध्ये संख्या मालिकेवर 1 ते 2 प्रश्न नक्की विचारण्यात येत असते। हा भाग 14 मित्रांनो बघण्यापूर्वी जे नवीन मित्र आहेत त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राइब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका। शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो। चला तर बघूया भाग 14 मधील संख्या मालिकेतील महत्त्वाचे प्रश्न। 7, 11, 13, 15, 19 यामध्ये मित्रांनो आपल्याला चुकीची संख्या ओळखायची आहे। ह्या संख्येमध्ये थोडं विचार केला मित्रांनो, कुठलीही काही करायचं नाही आहे। 7, 11, 14, 15 आणि 19 ह्यामध्ये मित्रांनो कोणत्या संख्येमध्ये, तसं 7 मध्ये कुठल्याच संख्येने भाग नाही जात, 11 मध्ये सुद्धा नाही जात, 13 मध्येही नाही जात, बरोबर आहे। तसेच 19 मध्ये सुद्धा भाग कोणत्याच संख्येचा जात नाही। मग जाते कोणत्या संख्येचा भाग, तर 15 मध्ये मित्रांनो संख्येचा भाग जाते। कोणाचा जाते? 3चा जाते। म्हणजे शॉर्टमध्ये सांगायचं झालं मित्रांनो, हा मूळ संख्या आहे। 1, 3, 5, 7, 9, 11, 13, 17, 19, 23, 29 हा ज्या आहे मूळ संख्या, हा मूळ संख्या आहे मित्रांनो। म्हणजे 15 हे याचं योग्य उत्तर येणार। 56, 68, 62, 70 आणि या क्वेश्चन मार्कमध्ये आपल्याला इथली संख्या शोधायची आहे। याआधी मित्रांनो संख्या वाढत आहे आणि संख्या वाढल्यावर काय करायचं, 13 भाग झालेले आहे, त्यामध्ये मी सांगितलं आहे, त्यामुळे आता परत सांगणार नाही आहे। सरळ सोडूया। 56, 58 झाले, प्लस जर 2 केले तर किती होते? 58। 58 प्लस जर 2चा वर्ग केला, 2चा वर्ग 4 केले, 2चा वर्ग 4, 62 आणि 2चा जर घन केला आपण, 2चा घन किती येते? 8 आणि 62 जर 62 प्लस 8 किती होते? 70 गुणिला, म्हणजे 2 गुणिला 2 गुणिला 2 गुणिला 2, 2 दुने 4, 4 दुने 8, 8 दुने 16, जर 70 प्लस 16 केले, 70 प्लस 16 किती होते मित्रांनो? 86। हे आपलं योग्य उत्तर झालं मित्रांनो, 86। हे जर परीक्षेमध्ये ऑप्शन असेल तर इकडे सोडवायची गरज नाही, पण आता इकडे पण सोडून बघू आपलं हे बरोबर आहे की नाही। आता 2चा आपण 4 केले, आता 5 करून गुणिला 2 गुणिला 2 गुणिला 2 गुणिला 2, 2 दुने 4, 4 दुने 8, 8 दुने 16, 16 दुने 32। आता 86 प्लस 32, 6 2 8, 8 आणि 3 11, म्हणजे 118 हे आपलं योग्य उत्तर आलं। म्हणजे आपली ही संख्या हे योग्य आहे मित्रांनो। 105, 104, 101, 96 आणि आपल्याला इथली संख्या शोधायची आहे। संख्या मित्रांनो मगाशी वाढत गेली, आता संख्या ही कमी होत आहे। 5 प्लस इथे वजा 1 झाला, बरोबर, आणि इथं वजा 3 झाले आणि इथे किती झाले? वजा 5 झाले। 3 संख्याकडे जर बघितलं असे लक्षात येते, इथं प्लस 2 अधिक 1 जर केला तर 3 झाले, 3 अधिक 2 केले तर 5 झाले, आता प्लस 2 केले आपण 7 झाले। आता 96 वजा जर 7 केले आपण, 96 वजा 7 किती होते मित्रांनो? होते 89, बरोबर आहे। आता पुढचं पण आलं पाहिजे ना आपलं। आता इथे 80 आहे, आपल्याला 80 आले पाहिजे, आपलं हे 89 योग्य उत्तर झालं, बट आपल्याला हे पुढची संख्या आपलं योग्य उत्तर आहे की नाही हे पण शोधा लागेल। आता इथे प्लस 2 झाली, इथं पण प्लस 2 झाली, इथं पण 2 करून टाकू आपण। 7 प्लस 2 म्हणजे किती झाले? 9। आता 89 मधून जर 9 वजा केले तर किती उरतात? ते 80, म्हणजे हे आपले योग्य उत्तर बरोबर आहे। त्यानंतर नेक्स्ट 2, 10, 50, 260, 1250, 6250 आपल्याला याच्यातली चुकीची संख्या शोधायची आहे ह्या संख्येमधून, त्यामुळे संख्या सुद्धा वाढत जात आहे। आता 2 गुणिला 5 केले तर 10 झाले, 10 गुणिला जर 5 केले तर 50 झाले आणि 50 गुणिला जर 5 केले तर किती होते? 250, बरोबर आहे। 5 5 25 आणि 250 गुणिला जर 5 केले तर किती होते? 5 0 5 हा चाले 2 10 2 12, 1250 गुणिला जर 5 केले आपण, 1250 गुणिला जर 5 केले, 5 0 0 5 5 25 5 हात चाले 2, बरोबर। 5 2 10 2 12, 1202 हात चाला 1, 5 1 5 5 आणि 1 6, म्हणजे 6250 हे की योग्य उत्तर आहे। म्हणजे इथे किती पाहिजे होते? तर इथे 250
हे पाहिजे नव्हते. याच्यातली चुकीची संख्या कोणती आहे आपल्याला असे विचारले आहे. तर 260 हे चुकीची संख्या कमी आहे. आता इकडे वाढत आहे. आपल्याला इथली संख्या शोधायची आहे. तर 24 भागीला 120 मध्ये भाग जाते का 24चा? तर जाते मित्रांनो. 24 गुणिला जर 5 केले आपण, 24 गुणिला 5 केले, 4 पंचे 20, 5 दुने 10, 10 2 12, 120. म्हणजे 24ला 5ने जर गुणले तर 120 येत आहे. तसंच जर आपण 24ला 4ने जर भागले 6 येणार आणि 6ला आधी आपण 5ने भागले, मग 4ने भागले, आता 3ने जर भागितले आपण 6, इथे आपली संख्या, आता इथली संख्या आपल्याला सापडली आहे मित्रांनो 6. तर 6ला जर 3ने भागितले तर किती येणार 2, आणि त्याच्यानंतर जर 2ने भागितले तर किती येणार 1. म्हणजे आपलं इथून इकडे सुटलं आहे. म्हणजे 120 भागीला जर आपण 6 केले तर 120 जर 6ला भागितले, हे शून्य कटले, हा आले 12 कम 72. आता इथे 7ने पाहिजे, 7ने भागितलं, 7ने भागलं तर 540, 7नं गुणू आपण 720ला. आता 7 0 0, 7 2 14, 4 हा चालला 1, 7 7 49 ने 1 50 आले मित्रांनो. 50 40 म्हणजे हे योग्य उत्तर आपलं झालं. काय केलं परत येऊया फास्टमध्ये बघूया मित्रांनो. आपल्याला इथली संख्या शोधायची होती. आपण लहान संख्येकडून सुरुवात केली. 24ने 120ला जर भागितले तर आले आणि 5 इकडे आले. त्यानंतर आपण 24 भागीला जर 4 केले तर 6 आले. 6 आपली आहे मित्रांनो. यामध्ये चुकीची संख्या शोधायची आहे कोणत्या तरी लॉजिकने, आणि अत्यंत सोपी आहे मित्रांनो, हे कठीण नाही आहे. बघा 75 72 72 69, तसंच 79 80 80 83. 75 वजा 3 केले तर 72 आले, वजा 3, आणि 72 मधून 3 वजा केले तर 69 आले, 69 मधून जर 3 वजा केले तर 66 आले. म्हणजे हे व्यवस्थित आहे, म्हणजे बरोबर आहे. 3 प्लस केले 80 3 83. आता 80 मधून इथून 3, इथे जर 77 असते तर 77 प्लस 3 केले तर किती होणार 80 होणार. म्हणजे 79च्या ठिकाणी जर 77 असते तर 80 झाले असते. म्हणजे हे चुकीचं आहे. 79 पहिले -3 मग प्लस. बघा मित्रांनो हा प्रश्न 48 24 72 36 108. 24 जर भागीला 2 केले तर 48 येते. 72ला 2ने जर भागितले तर किती येते 36 येते. म्हणजे हे एक झाला आपला ब्रॅकेट, हा दुसरा झाला भागाकाराचा. आधी 2ने भागितले मग 3ने गुणले, 2ने भागले 3ने गुणले. जर 108ला 2ने भागितलं आपण, म्हणजे 108ला 2ने भागितलं, 2 पंच 10, 2 चू 8 म्हणजे 54. म्हणजे इथे कुठली संख्या आहे मित्रांनो 54. आपण कितीने भागितलं 2ने, आधी 2ने भागलं मग 3ने गुणलं, मग 2ने भागलं पुन्हा मग 3 प्लस 3ने गुणलं, आता 2ने भागितलं म्हणजे किती येणार 54. हे आपले योग्य उत्तर असणार. एवढंच संख्या मालिका प्रॉब्लेम बघितले आहे. याआधी मित्रांनो भाग आपले 13 झालेले आहे. जे मित्र नवीन आहे मित्रांनो त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका. जर मित्रांनो आधीचे 13 जर भाग बघितले नसेल ते पण बघून घ्या, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा मित्रांनो. तसेच तुमच्या इतर मित्रांना व्हॉट्सअप फेसबुक टेलिग्राम आणि इतर सोशल मीडियावर शेअरसुद्धा नक्की करा मित्रांनो. आणि भेटूया मित्रांनो लवकरच नवीन भागामध्ये. थँक्यू व्हेरी मच.